सर्व शेतकरी बांधवांना कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोकण ॲग्रो डेव्हलपर्स, विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध. बायो तुलसी प्लस, सर्व पिकांसाठी उत्तम खत. संपर्क 8275887290. आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com. ईमेल ID kokanagrodevelopers@gmail.com. नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घुगळे. कोकणशाहीच्या शाही संवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. दर्शक हो, यापूर्वी आपण जे काही शाही संवाद घेतले ते 4 भिंतींच्या आड घेतले होते, परंतु आज आपण निसर्गाच्या सान्निध्यात आहोत, निळाशार आकाशाच्या खाली आहोत आणि आजचा हा शाही संवाद आपण निळाशार आकाशाच्या खाली आणि निसर्गाच्या सान्निध्यात घेणार आहोत. कारणही तसंच आहे, कारण एक महिला शेतकरी यांची या शाही संवादच्या निमित्ताने आज आपण मुलाखत घेणार आहोत. आपण यापूर्वी देखील त्यांना भेटलो होतो. आपल्यासोबत संचाली मालवणकर आहेत. थेट त्यांच्याकडे जातोय. जास्त वेळ न घालवता शाही संवादला आपण सुरुवात करूया. मॅडम, काय सांगाल, यापूर्वी आपण सामाजिक, राजकीय, औद्योगिक क्षेत्रामध्ये देखील होता, व्यावसायिक क्षेत्रामध्ये देखील होता, परंतु आपण शेती क्षेत्राकडे देखील वळला. एकाच वेळी एवढे क्षेत्र सांभाळणं कसं काय तुम्हाला वाटतं? हे सगळं करत असताना, हे क्षेत्र सांभाळत असताना बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जणांचं मला मार्गदर्शन लाभत आहे, बऱ्याच जणांचं सहकार्य मिळत आहे आणि या सहकार्यातूनच हे सगळं शक्य होतं आहे. मॅडम, शेतीची आवड तुम्हाला पूर्वीपासूनच होती की कसं काय? शेतीची आवड म्हणजे माझ्या माहेरी आंबा काजूच्या बागा होत्या, पण ही भात शेती हा प्रकार मी कधी बघितला नव्हता. भाताची रोपं कशी काढतात, कशी लावतात हे सुद्धा माहीत नव्हतं. पण 2 वर्षापूर्वी जेव्हा मी बचत गटाच्या माध्यमातून जेव्हा ट्रेनिंग द्यायला जात होते, तेव्हा बऱ्याच महिला शेतात काम करत होत्या, त्या बघितल्या आणि त्या महिला काम करत असताना असं मला वाटलं की आपण सुद्धा कुठेतरी एक ऑर्गॅनिक पद्धतीची शेती करायची. या माध्यमातून मी समिधा पालो म्हणून माझी एक मैत्रीण आहे, तिच्याशी माझं बोलणं झालं आणि तिला मी म्हटलं मला जर शेती मिळाली तर मी यावर्षी ऑर्गॅनिकची शेती करणार. म्हणून 2 वर्षापूर्वी तिने मला शेती दिली आणि तिच्या शेतीमध्ये मी ऑर्गॅनिक पद्धतीची शेती करायला सुरुवात केली. मॅडम, तुम्ही आता म्हटलं की कधी तुम्ही शेती केली नव्हती यापूर्वी, म्हणजे भात शेती केली नव्हती, पहिलीच वेळ आहे तुमची. म्हणजे अनेक अडचणी तुम्हाला यावेळी आल्या असतील शेती करताना, किंवा तुमच्या सगळी क्षेत्र जी आहेत त्या टाईम सांभाळताना अनेक अडचणी देखील आल्या असतील. त्या अडचणींवर तुम्ही मात कशी केली? सांगायचं झालं तर बऱ्याच जण घाबरून जातात की बरीचशी कामं करायची झाली तर महिला घाबरतात. पण मी यावर्षी असं ठरवलेलं की दरवर्षी मला ट्रॅक्टर मिळताना खूप प्रॉब्लेम व्हायचा, म्हणून मी स्वतः ट्रॅक्टर घ्यायचा पण ठरवला. पण ट्रॅक्टर घेऊन कसं, माझी स्वतःची शेती नाही आहे हा पण मी विचार केला. दरवर्षी म्हटलं शेती करताना मिळेल की न मिळेल. मग या माध्यमातून मी थोडीशी शेती करत असताना समिधा पालवचेच मिस्टर महेश पालव व त्यांचे धीरज पालव यांच्या माध्यमातून मी यावर्षी शेती म्हणजे ट्रॅक्टर त्यांचा घेतला. त्यांना जर जमत नसेल तर ट्रॅक्टर मी स्वतः पण चालवते, म्हणजे स्वतः पण ट्रॅक्टर चालवण्याचं हे केलं. आणि हे करत असताना गेल्या वर्षी पण मी शेती केली तेव्हा कापणी वगैरे सुद्धा मी यंत्राच्या साहाय्यानेच केली. पण एक सांगू इच्छिते की कापणी आणि जरी नांगरणी जरी आपण यंत्राच्या साहाय्याने केलं तरी खाण्यासाठी आपल्याला 2 हाताचाच वापर करावा लागतो. म्हणजे आधुनिक पद्धतीची जी पूर्वी शेती होती ती करणं पण गरजेचं होतं. म्हणजे पूर्वी बऱ्याच जणांकडे बैलजोडी असायच्या, म्हणजे प्रत्येकाच्या घरात बैल वगैरे बघायला मिळायची, जनावरं गुरं वगैरे बघायला. त्यामुळे काय व्हायचं, त्यांना लागणारं खत मिळायचं आणि खत मिळत असताना पण त्यांना नांगरणी वगैरे करण्यासाठी पण त्याचा बराचसा उपयोग व्हायचा. पण आता बऱ्याच ठिकाणी हे दिसायला कुठे येत नाही. म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी आता बघते शेती करताना कुठे तर एका दोघांच्या शेतामध्ये नांगरणी करताना दिसते, नाहीतर बरंचसं यांत्रिकीच्याच साह्याने शेती केली जाते. बरोबर. मॅडम, शेणखत जे असायचं तर त्या साहाय्याने मिळायचं, पण कुठेतरी बैलांचीच कुठेतरी संख्या कमी होते. आधुनिकतेचा प्रसार माजला आहे, सगळीकडे ट्रॅक्टरच्या साहाय्यानं शेती होते. म्हणजे ऑर्गॅनिक जे खत, जे नॅचरल खत असतं शेणखत, हे कुठेतरी कमी होत चाललं आहे. त्यामुळेच सगळी रासायनिक खतं देखील या ठिकाणी वापरले जात आहेत, त्यामुळे अनेक दुष्परिणाम देखील भोगावे लागतात. काय सांगाल ऑर्गॅनिक शेतीचं महत्त्व कसं पडतं? ऑर्गॅनिक शेती म्हणजे आम्ही जेव्हा शेती करत असताना मला नाईक भाऊ म्हणून जे पंदूरला जे कृषी सहाय्यक होते
त्यांचं बरंचसं मार्गदर्शन मिळालं. दादा साहिल म्हणायचे, दादा साहिल. तसेच दादा साहिलचे वडील म्हणजे साहिल सर आहेत. यांनी बऱ्याच जणांच्या माध्यमातून आम्ही ऑर्गॅनिक शेतीच्या क्षेत्राकडे वळलो. हे करत असताना ऑर्गॅनिकचं जे शेणखत वापरलं, तसंच जीवामृत म्हणून जे होतं ते सुद्धा आम्ही तयार केलं आणि ते सुद्धा आम्ही शेतासाठी वापरलं. म्हणजे रासायनिक तो युरिया वगैरे, मला बरेच जण हसायचे, युरिया मारला नाही तर तरवा येत नाही, युरिया मारला नाही तर शेती भात होणार नाही. पण मी त्यांना ते करून दाखवलं. आणि हे सगळं करत असताना मी उन्हाळी पण शेती करते. उन्हाळी शेती करत असताना गेल्या वर्षी मी पूर्ण बेडची शेती केली होती. म्हणजे शेंगदाणा केला होता तो पूर्ण बेडवर केला होता. बरेच जण मला हसायचे की येऊन त्या बेडमध्ये वापरतात, कुठे शेंगा. पण हा शेंगदाणा करत असताना मला वाटतं जवळजवळ एका झाडाला मी 120पर्यंत शेंगा काढल्या. आणि ते बघून आता यावर्षी माझ्या शेजाऱ्यांनी पण सगळ्यांनी बेडची शेती केलेली शेंगदाण्याची. आणि हे सगळं करत असताना उगवेकर जे कृषी सेवा केंद्र आहे पंदूरला, त्याच्या ज्या मॅडम आहेत उगवेकर मॅडम आणि उगवेकर सर, यांचं बऱ्यापैकी मार्गदर्शन लाभत असतं. तसंच यावर्षीपासून आपले हे कृषी कॉलेज जे आहे ओरसचं, त्या कॉलेजचं पण मला प्राध्यापकांचं बरंचसं मार्गदर्शन यासाठी मिळत असतं. आणि गेल्या वर्षी मी पहिल्यांदाच शेती केली. गेल्या वर्षी माझी शेती अतिशय चांगली झाली होती. मग तो पुरस्कारसुद्धा एक मला महिला शेतकरी, प्रगतशील शेतकरी म्हणून पुरस्कारसुद्धा मला त्याने दिलेला होता. मॅडम, स्त्री म्हटलं ना की एक नाजूक कोमल अशी मूर्ती डोळ्यांसमोर सगळ्यांची उभी राहते. म्हणजे पुरुष ही जो अहंकार असतो, पुरुष जो म्हणतो नाही शेती म्हणजे महिलांचं काम नाही, परंतु सगळ्या पुरुषांच्या नाकावर टिचून तुम्ही शेती करून दाखवली आहे. स्वतः तुम्ही पॉवर टिलर देखील चालवून दाखवला आहे. इतरही महिला आहेत जी पुरुषांच्या धाक्याखाली कुठेतरी जगतायत सध्या. अशा महिलांना तुम्ही आज काय आवाहन करा? माझं असं म्हणणं आहे की कुठे महिला पुरुष असा भेदभाव करायचाच नाही. महिलासुद्धा कुठेही कमी पडत नाही. जे म्हणजे सांगायचं झालं तर पॉवर टिलरपासून कुठलंही यंत्र बघा, आता आपण बघतोय की सगळ्या ठिकाणी विमानसुद्धा आता महिला चालवते. मग ते आपल्या शेतीचंच करायला, शेती हे सिंपल काम आहे, ते सुद्धा आम्ही करून दाखवलं आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की महिलांनी घरात न बसून राहता कुठेतरी बाहेर पडून, जे आपल्या बऱ्याच जणांनी शेती अशीच टाकलेली आहे ती शेती कुठेतरी करायची. निदान आपण स्वतःला खायला पण मिळेल आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून पण त्याच्याकडे वळलं पाहिजे. म्हणजे इतर दुसरीकडे मजुरीला वगैरे जाण्यापेक्षा आपण स्वतःचं कुठेतरी शेती करणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पुरुष आणि स्त्री ज्यावेळी खांद्याला खांदा लावून काम करतील, निश्चितच आपल्या देशाचा विकास हा शाश्वत होणार आहे, हे मी या ठिकाणी मॅडमच्या वतीने सांगेन. मॅडम, अजून एक माझा पुढचा प्रश्न आहे. तुम्ही अनेक क्षेत्रामध्ये काम करताय, कोणाला तुम्ही रोल मॉडेल मानत असाल, तर रोल मॉडेल तुमच्या डोळ्यासमोर कोण? जर सांगायचं झालं तर आपले जे नारायणराव राणेसाहेब आहेत, ते नारायणराव राणेसाहेब. तसंच आमचे जवळचे जे सरपंच आहेत दादासाहेब, त्यांचंही मी आवर्जून नाव घेऊ शकते. आणि हे सांगत असताना आत्ता माझ्या जवळच्याच एक मैत्रीण झालेल्या आहेत सुप्रिया वालावकर, यांचंही मला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन सगळ्याच ठिकाणी मिळत असतं. आणि खरोखरच त्यांच्याकडून पण भरपूर घेण्यासारखं असतं. आणि माझे मिस्टर तर आहेतच. म्हणजे मिस्टर म्हणजे कसं सांगायचं झालं तर कुठेही मिस्टरांनी शेती ही कधी बघितलीच नव्हती. मी तरी शेती बघितली होती. सुरुवातीला कुरकुर नको नको म्हणत होते, पण घरात जेव्हा धान्याची पोती पडली तेव्हा त्यांना पण वाटायला लागलं की कुठेतरी आपणही शेती करावी अशी. आणि हे सगळं करत असताना आपले उगवेकर असेल, कृषी सेवा केंद्राचे जे आपले प्राध्यापक जे आपण म्हणतो कॉलेजचे ते असतील, किंवा माझ्या सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर ह्या माझ्या ज्या बचत गटाच्या महिला ज्या आहेत त्या मला अतिशय जवळून म्हणजे मदत करतात. प्रत्येक ह्याच्यामध्ये म्हणायचं झालं की उन्हाळी शेती असो, पावसाळी शेती असो, सांगितलं की लगेच त्या धावत येतात. मॅडम, माझा अगदी शेवटचा प्रश्न आहे. आता तुम्ही शेतीमध्ये देखील उतरलात, इतर व्यवसाय देखील चालवतात. इकडची जी आता सध्याची जी पिढी आहे, तरुण पिढी, जी 10वी झाली, 12वी झाली किंवा ग्रॅज्युएशन झालं, मुंबई किंवा पुण्याच्या ठिकाणी जाऊन वळतात, तीच मुलं जर इथे राहिली तर आपल्या गावामध्ये राहून आपली शेती सांभाळून व्यवसाय देखील चालवू शकतात. अशा मुलांना नेमकं तुम्ही आज काय संदेश? सांगायचं झालं तर शेती करणं, शेती जरी घरातल्यानी केली तरी आपण शेतीपासून जे वेगवेगळे प्रकारे भात पिकलं तर भातापासून वेगवेगळ्या प्रकारचं जे प्रोडक्ट तयार करू शकतो. आणि हे प्रोडक्ट आपल्या गावातच म्हणायला लागलं तर तयार होऊन आपण बऱ्यापैकी त्याच्यावर आपण मार्जिन पण मिळू शकतो. म्हणजे चांगल्या प्रकारचं पॅकेजिंग वगैरे जर केलं, भाताचं जर तांदूळ वगैरे जर आपण केलं किंवा त्याची पिठं वगैरे जर बनवली तर हे होऊ शकतं. म्हणजे मुंबईला जाऊन 1000-2000 म्हणजे 5-10 हजाराचीच नोकरी मिळते. त्याच्यापेक्षा आपल्या गावात राहून आपल्या घरातलंच खाद्य म्हणजे जे जेवण वगैरे असेल ते जेवून आपण हे वेगवेगळं प्रोडक्शन करू शकतो. म्हणजे बाहेर नोकरी शोधण्यापेक्षा आधी आपण हे शेतीकडे वळलो तर खरोखरच शेती हा सुद्धा एक चांगल्या प्रकारचा व्यवसाय आहे. धन्यवाद मॅडम, आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
तर दर्शक हो, या होत्या संजली मालवणकर मॅडम. अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी आपला कर्तृत्वाचा ठसा जो आहे तो उमटवलेला आहे. त्याचप्रमाणे या ज्या इतर बचत गटातल्या ज्या महिला आहेत त्यांची देखील त्यांना फार मदत लाभली आहे. त्यांच्या मदतीनेच ही एवढी सगळी शेती ते करत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी देखील आपण पाहू शकतो कदम बंधू देखील आहेत. कदम बंधूंची देखील त्यांना चांगली मदत या ठिकाणी लाभते आणि त्यामुळेच शेती त्या करू शकल्यात असं संजली मालवणकर यांनी आम्हाला बोलताना सांगितलं आहे. धन्यवाद मॅडम, आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल. आजच्या शाही संवादमध्ये खूप मजा आली आहे. यापूर्वी देखील शाही संवाद अनेक केले होते, पण ते 4 भिंतींच्या आड केले होते. परंतु आज निसर्गाच्या सान्निध्यात आपण शेतामध्ये शाही संवाद केला आहे. त्यामुळे आजच्या शाही संवादमध्ये खूप मजा आली आहे. असेच शाही संवाद आपण पुन्हा घेणार आहोत. पुन्हा आपण शाही संवादमध्ये भेटणार आहोत. परंतु तुर्तास इथेच थांबतोय. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका. पाहत राहा कोकण शाही चॅनल, कोकणच्या समृद्धी.